डिप्पर मार. साहेब मर आहे. चालू माहिती आम्हाला तू द्या रे तू द्या तू गाडी तू द्या रे तू मार रे तू मार साहेब मिशन यार तू तो बदला नहीं है मौसम जरा गाठ भी मारून किती रे गोल चेक करूया कर चेक कर फुक मारे मारे फुक मार किती करतो रे जोरा मार रे काय साहेबा काय ना पिऊन येईल किती रे आणि जोरा मार ना साहेबा राहते गेलोय पोई दी ते पोया ये क्या है फुल भर सगळं हा कडे द्या रे देव फुल साहेबा आम्ही पिल्ले ना साहेबा दूध द्या रे पहिली याची दे तू समझा पिवा ना साहेबा ना साहेबा खरं पिवा नहीं तू समझा नहीं आम्ही 100 रुपये होणार आणि मोशील फोटो आम्ही 100 रुपये होणार साहेबा साहेबा आम्ही 100 रुपये होणार नाही रे साईड देवा साईड राव गाडी साईड देवा दोघांना द्यावा ना साहेबा साहेबा ऐक साहेबा गर्लफ्रेंड नाही केले त्यांचे पोणच दिला कोणाच केलं दोघांना देवा बरोबर तुम्ही देवा रे ना साहेब आम्ही पोणच खाऊन येईल तुम्ही देवा रे गाडी एक सेकंड तापा शकता ए किती सांगत रे तू ते दिस केरला त्यांना 3 जण धरलेलं पोय अल्कोहोल कंझ्युम झालेलं म्हणून ये क्या हो गया ये क्या सुन रहा हूँ मैं ते नका इन्क्वायरी झाली मागे क्या गुंडा बनेगा रे तू भाई तेरा जग्गू नहीं शूटर लोग भाड़े की गाड़ी नहीं भाई लोग की गाड़ी है अपने से आड़ी तो तू ले भारी है बेगम चला रही है सामने से जा रहा